कोकणातील लोककलेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। महाराष्ट्रामध्ये ज्यांचं गाणं गाजलं युगे युगे विटेवर युवा रत्नागिरी जिल्ह्यातील नामवंत कवी गोपाळजी कर्डे आपल्या समोर आलेले आहेत। त्यांनी या रसिकांच्या आगमनातून त्यांनी युगे युगे विटेवर युवा हे गाणं सादर करायचं। युगे युगे रघुमाई युगे युगे रघुमाई भाई चंदन टिळा शोभे विठुसावळा भाई चंदन टिळा शोभे विठुसावळा विठ्ठला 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 युगे युगे विठे तुगा रघुमाई युगे युगे विठे तुगा रघुमाई युगे युगे विठे युगे युगे आये बाबा चाली नाही तुझी भेट मला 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 अरे तुला सांगताने जीववेला अरे तुला सांगताने जीववेला तुझी भाषा दिवाळा जानी म्हणी बसला तुझी भाषा दिवाळा जानी म्हणी बसला विठ्ठला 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 युगे युगे विठे रघुमाईचा वैभव युगे युगे विठे रघुमाईचा वैभव भाई रत्नटिळा शोभे विठुसावळा भाई रत्नटिळा शोभे विठुसावळा विठ्ठला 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 युगे युगे विठे रघुमाईचा वैभव
रघुमाई